सुंदर असं रोप मालकाम आपल्या समोर सादर होते। सर्वांनी टाळ्या वाजून त्याला दाद द्यायची आहे। आपण टाळ्या वाजवल्याशिवाय विद्यार्थ्यांना मलकाम करण्यासाठी हुरूप येणार नाहीये। सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत। सुंदर असं प्रत्यक्ष आपल्यासमोर सादर होते। चिमुरडीने अगदी सुंदर असं रोप मालकाम केलेलं आहे। सर्वांनी टाळ्या वाजून दाद द्यायची।
दापोली तालुका मलकाम संघाकडून सुंदर असे प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळते। सर्वांनी टाळ्यामधून विद्यार्थ्यांचं अभिनंदन करायचं आहे। सुंदर एका पायावर बॅलन्स करून उभा राहिलाय तो। वेदांत राणे सुंदर असं मलकामचं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करताना अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर होते। सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचंय। मलखांबावर सुंदर असं मानवी मनोरे सादर करताना
समोर